अरे याचा का कॉल आला असेल? हॅपी दसऱ्यासाठी. हॅलो, बोल ना. गो बायो, मेसेज करताना नीट बघत तरी जा. मी तुका काय मेसेज पाठवले आणि तू काय मेसेज करत? निदान जनाची नाही तर मनाची तरी थोडी लाज ठेव. का? काय झालं? अगो, माझं आजो वारलो. अरे रे, फार वाईट झालं रे. अगो, माझं आजो वारलो, त्याची भावपूर्ण श्रद्धांजलीची पोस्ट मी तुका पाठवलंय आणि तू त्याच्या रिप्लाय काय करते? थँक्यू, शुभ दसरा. अरे सॉरी, खरंच सॉरी. नाही म्हणजे ऍक्च्युली काय झालं ना, सकाळपासून म्हणजे एवढे मेसेजेस आलेत ना, हॅपी दसरा, विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सगळ्यांना मी कॉपी पेस्ट करत होती रे, आणि तुझं इमेज पण मी ओपन केलं नाही आणि तुला पण कॉपी पेस्ट केलं. खरंच सॉरी यार, मनापासून सॉरी. चल ठे फोन. कैसून एक एक नग माझ्याच राशीक भरले आले. मेसेज पण नीट बघत नाही. ह्याच्या आजोबांना पण आजच मुहूर्त मिळाला वाटतं. सॉरी आजोबा. पाणी पोनी पापा पू, पापो पाणी पोनी पापा पू.